हॅलो फ्रेंड्स, शुभांगी इझी स्टिचिंग क्लासमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण साडीवर मॅचिंग मास्क शिवणार आहे। ब्लाउज पीसमधून उरलेला कपडा आहे हा। याच्यापासून साडीवर मॅचिंग आता आपण मास्क शिवायचं आहे। तर त्याच्यासाठी हे कापड घेतलेलं आहे मी, ते 8 इंच घेतलेलं आहे लांबीला, आणि उंचीला जे आहे ते उंचीला सुद्धा हे 5 घेतलेलं आहे उंचीला, आणि रुंदीला आहे ते 8 इंच घेतलेलं आहे, आणि ही 5 इंचाची इलास्टिक घेतलेली आहे। आता हे काठ शिवून घ्यायचे आपण। आता इथे या बाजूला आपण एकच प्लेट घ्यायची। या बाजूला सुद्धा एकच घ्यायची। आता इथं आपण इलास्टिक घालून दुमड द्यायची। ही एक दुमड दिली, आणखी एक दुमड द्यायची। हीच इलास्टिक परत ह्या बाजूला घ्यायची। आता ह्या बाजूची सुद्धा लावून घ्यायची। ब्लाउजवर हा मास्क परफेक्ट मॅचिंग होतोय, बघू शकताय तुम्ही।